एकच खुळ होता मनामध्ये आणि तो शिवा काशीद शिवाजी महाराजांच्या समोर आलाय. आणि शिवाजी महाराजांच्या समोर आल्याच्या नंतर शिवाजी महाराज त्या शिवा काशीदाला म्हणतात, शिवा आम्ही ऐकून आहोत तुम्ही अगदी हुबेहूब आमच्यासारखं दिसता. त्यावेळेस शिवा काशीद म्हणाला, राज आता जातो की आणि तुम्हाला ते रूप दाखवून येतो. आणि त्या ठिकाणी शिवा काशीद बाजूला गेला. शिवाजी महाराजांसारखे वस्त्र परिधान केले, शिवाजी महाराजांसारखा टोप घातला आणि मिशीला ताव मारीत शिवाजी महाराजांच्या समोर आलाय आणि म्हणालाय, राज कसा दिसतो राज. आणि शिवाजी महाराज पाहतात, अचंबित होतात. शिवा आम्ही आमचं प्रतिबिंबच आरशात पाहतोय असा आम्हाला भास होतोय. आणि त्या ठिकाणी मग शिवाजी महाराज त्या शिवा काशीदाला शिदी जोहरकडे तहाचं बोलणं करण्यासाठी पाठवत असतात. एका पालखीमध्ये शिवा काशीद बसतो, दुसऱ्या पालखीमध्ये शिवाजी महाराज बसतात आणि पालखी गडाच्या पाठीमागून शिवाजी महाराजांची जाते. आणि शिवा काशीद जो की शिवाजी महाराजांचं रूप घेतलेला शिवा काशीद आहे तो शिदी जोहरकडे तहाचं बोलणं करायला जात असतो. आणि त्या ठिकाणी जात असताना शिवा काशीदात त्या ठिकाणी स्वागत होतं. ते त्यांना माहित नसतं की शिवाजी महाराज नाहीयेत म्हणून. त्या ठिकाणी मस्त जबरदस्त त्यांचं स्वागत होतं. आणि स्वागत होत असताना त्याच ठिकाणी दोन संशयी डोळे शिवा काशीदाकडे वळतात आणि ते म्हणतात, ये शिवाजी नहीं हो सकता, ये शिवाजी नहीं हो सकता, शिवाजी को हमने करीब से देखा है, अगर इसके मस्तक पर तलवार का निशान है तो ये शिवाजी है, वरना ये शिवाजी नहीं है. त्यावेळेस जिरोटोप हटवण्यात आला आणि त्या ठिकाणी तलवारीचा वार नव्हता. साप तलवारीचे वार शिवा काशीदावर झाले. शिवा काशीद रक्ताभंबाळ झाला. रक्ताच्या थरोळ्या शिवा काशीद पडलेला होता. आणि ते क्षितिजवर विचार लागला, अरे बता कोण है तू ही है शिवाजी. त्यावेळेस शिवा काशीद म्हणू लागला, मैं ही हूँ शिवाजी. आणि त्यावेळेस परत वार होऊ लागले. आणि त्यावेळेस क्षितिजवर विचार लागला, अरे बता कोण है तू. त्यावेळेस तो शिवा काशीद म्हणाला, अरे जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आलोय ना तर मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतोय. यापेक्षा माझं केवढं मोठं भाग्य आहे. अहो तिथं माणसं मरायला तयार असतील. ते महाराजांनी माणसं मरायला त्या ठिकाणी माणसं शिवाजी महाराजांसाठी मरायला तयार होते. असे शिवाजी महाराजांनी मावळे तयार केले होते. आजचा जर असला असता तर शिवा काशीद, अरे वा मला दाटतो मरणाच्या दारात आणि तो मस्त इकडे शेप. परंतु शिवाजी महाराजांचं कर्तृत्व, शिवाजी महाराजांचं नेतृत्व एवढं मोठं आहे बांधवांनो की माणसं तिथं म्हणायला तयार झाली. ज्यावेळेस आमचा तानाजी रायबा